श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो जो कोणी भक्त हा मंत्र आणि स्वामींची लीला एकाग्रतेने ऐकेल त्या क्षणी त्या भक्ताच्या कुंडलीमध्ये अपार संपत्ती मिळण्याचा लाभ आहे व त्याला आयुष्यात संपत्तीची कमतरता कधीही भासणार नाही भक्तांनो तुमच्याकडे स्वामी महाराजांसाठी दहा मिनिटांची वेळ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता दोन मिनिटे तरी हा मंत्र तुम्हाला ऐकायला हवा कारण हा मंत्र ऐकल्याने तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल होणार आहेत हा मंत्र आणि स्वामींची लिला ऐकून अशक्य ही शक्य होणार आहे हा मंत्र नुसता ऐकल्याने स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतो स्वामी आपल्या भक्तांच्या छोट्याशा हाकेला धावून येतात आणि त्यांचे दुःख त्यांची संकटे दूर करतात तसेच जे लोक या मंत्राचा जप करतात किंवा ऐकतात त्यांच्या आयुष्यात सुख शांती बनून राहते भक्तांनो स्वामींचा मंत्र ऐकल्याने सर्व त्रास दूर होतात म्हणूनच आज आपण स्वामींचा शक्तिशाली मंत्र ऐकणार आहोत स्वामी महाराजांवर तुमची खरी श्रद्धा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा चला तर भक्तांनो स्वामींच्या मंत्राला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींची एक छोटीशी लिला ऐकूनच पुढे जाऊया तोळपाने महाराज अक्कलकोटास आल्यापासून श्रींची एकनिष्ठपणे सेवा केली श्री स्वामी समर्थांमुळे द्रव्य लाभ झाला व हळूहळू त्याच्या श्रींच्या सेवे अंतर पडू लागले जसजशी तो महाराजांची सेवा करू लागला तसतशी त्याची आर्थिक परिस्थिती वाढू लागली एक वेळ महाराज त्यांच्याजवळ पडलेले फडके घेऊन अल्लक असे म्हणाले त्याचे सर्वांना फार आश्चर्य वाटले सर्व सेवेकरी एकमेकांकडे कुजबूज करू लागले महाराजांच्या या कृतीचा कोणासही अर्थ कळेल ना महाराजांच्या झोळीत उपस्थित असलेल्या भक्तांनी कोणी एक कोण दोन कोण पाच असे एकशे पंचवीस नाणे जमली पैशाने भरलेली झोळी त्या ठिकाणी असलेल्या चोळप्पाच्या स्वाधीन करून त्यास महाराज म्हणाले चोळ्या तुझे ऋण फिटले बरे महाराजांनी चोळप्पा स्वतःच्या हाताने रुपये दिल्यावर थोड्याच दिवसात सरकारातून बंदोस्त झाला व जे उत्पन्न येईल ते पंचांनी पहावे असे ठरले आणि त्याचा योग्य तो खर्च करावा त्या दिवसापासून तोडप्पा व सुंदराबाईचा हक्क उडाला इतर सेवेदारांप्रमाणे त्यांनीही सेवा करावी असा आदेश झाला स्वामी भक्त हो आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ॐ श्री स्वामी कमलनेत्राय नमः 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 ॐ श्रीस्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्री स्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी कमलनेत्राय नमः ॐ स्वामी कमलनेत्राय नमः ॐ स्वामी कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी कमलनेत्राय नमः ॐ श्री स्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्री स्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी कमलनेत्राय नमः ॐ स्वामी कमलनेत्राय नमः ॐ ॐीस्वामी कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी कमलनेत्राय नमः ॐी स्वामी कमलनेत्राय नमः ॐ श्री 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 स्वामी कमलनेत्राय नमः ॐ ॐ श्री स्वामी कमलनेत्राय नमः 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 ॐ <laughs> श्री, श्री स्वामी कमलनेत्राय नमः ॐ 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 श्रीस्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्री स्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्रीस्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ श्री स्वामी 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 कमलनेत्राय नमः ॐ ॐ श्री स्वामी कमलनेत्राय नमः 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 ॐ श्री स्वामी कमलनेत्राय नमः